सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सावंतवाडी शहरात गुरुवारी रात्री 12च्या सुमारास साधारणतः 23 एप्रिलच्या रात्री मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वाऱ्यामुळे झाडं पडलेली आहेत, तर काही घरांवरच्या पत्र्यांचे शेड देखील उडालेले आहेत. सुदैवाने यात कोणालाही गंभीर इजा झालेली नाही, मात्र नुकसानीचा आकडा मोठा असल्याचं दिसून येत आहे. गुरुवारी सकाळपासूनच मध्यरात्री झालेल्या नुकसानीची दृश्य समोर येत असून अनेकांच्या घरावर पत्रेच राहिले नसल्याचं चित्र आहे. सावंतवाडी तालुक्यात गुरुवारी सायंकाळपासून विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे. 7 ते 8 वाजण्याच्या सुमारास आंबोलीत जोरदार पाऊस कोसळला आणि यामध्येच रात्री 12च्या सुमारास शहरामध्ये वादळी वाऱ्यानं थैमान घातलंय. या वाऱ्यात मोती तलाव, राजवाडा, शिवउद्यान परिसरातील झाड पडण्यास रामेश्वर प्लाझा येथील पत्र्याचे छत देखील उडून गेले. एसपीके कॉलेजच्या परिसरात हे छत उडून गेलेलं आहे. सुदैवाने यात कोणालाही गंभीर इजा पोहोचली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. रात्री जवळपास 2 तास विद्युत पुरवठा देखील खंडित झालाय. शहरामध्ये आणखीन देखील काही ठिकाणी या वाऱ्याचं नुकसान केल्याचं समजत आहे. दरम्यान नुकसानीचं सध्या पंचनामे सुरू आहेत. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून अवकाळी पावसामुळे कोकणामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. आंबा पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कोकण कट्टा न्यूज, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.